एखाद्या देवस्थानाला किंवा पर्यटनस्थळी आपण गेल्यावर सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो कार पार्किंगचा. मात्र शेगाव येथील संत गजानन महाराज संस्थानच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे आता शेगावात मंदिर परिसरात अतिशय हायटेक आणि ऑटोमोटेड असे वाहनतळ उभारण्यात आले, त्यामुळे शेगावात येणाऱ्या भाविकांच्या कार पार्किंगचा प्रश्न मिटला नव्हे तर त्यांना आता याची भुरळ पडली आहे. नेमकं कसं आहे हे वाहनतळ पाहूयात. संत गजानन महाराज यांच्या दर्शनाला येणाऱ्या देश विदेशातील भक्तांच्या सोयीसाठी संस्थानाने उभारलेले हे वाहनतळ असून 4 एकर जागेत अतिशय प्रशस्त आणि भव्य असे वाहनतळ आहे. सगळीकडे अतिशय स्वच्छता तर आहेच, पण या वाहनतळामध्ये 5,000 कारसह 3,000 दुचाकीची दिवसभरात आवागमन होईल अशी क्षमता आहे, तेही संपूर्णतः ऑटोमोटेड आहे. तुमचे वाहन पार्क करण्यासाठी ए ते झेड पर्यंत वेगवेगळे झोन तयार करण्यात आले असून प्रत्येक झोनमध्ये 200 कार पार्क करता येईल अशी क्षमता आहे. अत्यंत सोपी अशी कार लोकेशन आयडेंटिफिकेशन सिस्टीम, परिसरात अत्यंत स्वच्छता असलेले हे अशा प्रकारचे देशातील देवस्थानात एकमेव असे पार्किंग असल्याचे बोलले जाते. त्यामुळे भाविकांची मोठी सोय झाली असून मंदिराच्या अगदी जवळ असल्याने तुमच्या वाहनातून उतरल्यावर सहज दर्शनाची सोय करण्यात आली आहे. हॅलो, प्रथमच इथं गजानन नगरीत आलेलो आहे इथे शेगावला. इथली व्यवस्था अतिशय सुरेख आणि सुंदर केलेली आहे. महाराष्ट्रात कुठेही अशी व्यवस्था नाही आहे, बघितलं आहे बाकीची स्थळं. इथं पहिल्या वेळेस आलेलो आहो. वाहनतळ एवढं सुंदर बनवलं आहे इथे, कशा कोणत्या भाविकेला कशाचा त्रास होत नाही दर्शनाला ना. इथे पार्किंगमध्ये व्यवस्था अतिशय छान केलेली आहे.